नमस्कार. आरवी किचन चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणी पद्धतीने मालपुआ कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर प्रथम आपण बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. यामध्ये आता अर्धा कप गूळ घालूया. हे गूळ आता या पाण्यामध्ये पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. येथे गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळत आलेला आहे. आता हे गूळ पाण्यामध्ये एकजीव झालंय. यामध्ये आता 2 कप गव्हाचं पीठ घालूया. हे पीठ आता या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि बॅटर स्मूथ करायचं. येथे तुम्ही बघू शकता मी पिठाच्या सर्व गुठळ्या मोडून बॅटर स्मूथ केलंय. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमचा तूप घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ झाकून 10 मिनिटं साईडला ठेवूया. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छानपैकी स्मूथ झालंय. मालपुआ तळण्यासाठी येथे मी नॉनस्टिक तव्यावर तेल गरम करून घेतलंय. त्यावर 1 पळीभर बॅटर घालून ते थोडंसं पसरून घ्यायचं. मालपुआ तळण्यासाठी शक्यतो साध्या तव्याऐवजी नॉनस्टिक तवा वापरायचा, कारण कमी तेलाचा वापर करायचा असेल तर साध्या तव्यावर मालपुआ चिकटतो, म्हणून नॉनस्टिक तव्याचा वापर करायचा. आणि तुम्हाला जास्त तेलामध्ये तळायचं असेल तर तुम्ही कढईमध्ये देखील तळू शकता. आता ही वरची बाजू पूर्णपणे ड्राय झाल्यावर मालपुआ परतून घ्यायचा. आणि मालपुआला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मालपुआ तळून घ्यायचा. तर इथे दोन्ही साईडने मालपुआ छानपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत तळून झालाय. आता हा काढून घेऊया. अशा प्रकारे मी इतरही पिठाचे मालपुआ बनवून घेतले आहेत. तुम्ही अशा प्रकारे मालपुआ नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.